जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जळगाव येथे रेडिओ ऑरेंज प्रस्तुत सन्मान खानदेशरत्नांचा 2023 या कार्यक्रमात जळगाव जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी असलेले श्री प्रकाशचंद जैन बौद्धेशीय संस्थेचे सचिव श्री मनोजकुमार प्रकाशचंद कावडिया यांना शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील आपल्या भरीव योगदानाबद्दल खानदेशरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले। श्री मनोजकुमार प्रकाशचंद कावडिया आज हे नाव जळगाव जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी आहे। शिक्षणाची पायमुळं रोवत जिल्ह्यातील प्रत्येक गावात आणि घरात शिक्षणाची ज्योत लागावी या उद्देशाने श्री मनोजकुमार कावडिया यांनी जळगाव जिल्ह्याच्या जामनेर येथे 2008 प्रकाशचंद जैन बौद्धेशीय संस्थेची स्थापना केली। शहर असो वा गाव, प्रत्येक मुलाला मुलीला उत्तम अत्याधुनिक दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी प्रकाशचंद जैन बौद्धेशीय संस्थेअंतर्गत जैन इंटरनॅशनल स्कूल, श्री प्रकाशचंद जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, श्री प्रकाशचंद जैन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज, श्री प्रकाशचंद जैन फिजिओथेरपी कॉलेज, श्री प्रकाशचंद जैन बीएड कॉलेज, श्री प्रकाशचंद जैन कॉलेज ऑफ फार्मसी अँड रिसर्च आईसाहेब शकुंतलाजी जैन फार्मसी कॉलेज, श्री प्रकाशचंद जैन ITI, जैन इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, श्री प्रकाशचंद जैन इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग अशा अनेक शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात आपले नाव उज्ज्वल करत आहेत। आज श्री मनोजकुमार प्रकाशचंद कावडिया हे शैक्षणिक क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत। कोविडसारख्या संकटात त्यांनी स्वखर्चातून 250 खाटांच्या क्षमतेचे रुग्णालय उभारले, पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड मोहीम राबवली, तसेच सामाजिक जाणीव जागृती करता शैक्षणिक उपक्रम हे देखील यशस्वीरित्या राबवले आहे। शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात दिलेल्या भरीव योगदानाबद्दल त्यांना खानदेश रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे। जळगाव जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी आहे। शिक्षणाची पाळमुळं रोवत जिल्ह्यातील प्रत्येक गावात आणि घरात शिक्षणाची ज्योत लागावी या उद्देशाने श्री मनोज कावडिया यांनी जळगाव जिल्ह्याच्या जामनेर येथे 2008 प्रकाशचंद्र जैन बहुउद्देशीय संस्थेची स्थापना केली। शहर असो व गाव, प्रत्येक मुलाला मुलीला उत्तम अत्याधुनिक दर्जेदार शिक्षण द्यावं यासाठी प्रकाशचंद्र जैन बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत जैन इंटरनॅशनल स्कूल, श्री सुरेश चंद्र धारीवाल पॉलिटेक्निक, श्री प्रकाशचंद्र जैन कॉलेज ऑफ एज्युकेशन अँड रिसर्च, श्री प्रकाशचंद्र जैन कॉलेज ऑफ फार्मसी अँड रिसर्च डी फार्मसी, श्री प्रकाशचंद्र जैन कॉलेज ऑफ फार्मसी अँड रिसर्च बी फार्मसी, श्री प्रकाशचंद्र जैन प्राइवेट ITI, जैन इंटरनेशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, श्री प्रकाशचंद्र जैन इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग ANM अशा अनेक शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात आपले नाव उज्ज्वल करत आहेत। आज श्री मनोज प्रकाशचंद्र कावडिया हे शैक्षणिक क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत। कोविड सारख्या संकटात त्यांनी स्वखर्चातून 250 खाटांच्या क्षमतेचे रुग्णालय उभारले, पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड मोहीम राबवली, तसेच सामाजिक जाणीव जागृती करिता शैक्षणिक उपक्रम हे देखील यशस्वीरित्या आपण राबविले आहे। शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात आपण दिलेल्या भरीव योगदानाबद्दल आम्ही आपल्याला सन्मानित करीत आहोत खानदेश रत्न पुरस्काराने। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।